या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। पाण्यासाठी मुणगे आडबंदर ग्रामस्थ आक्रमक। नारायण राणेंसमोर कोण टिकणार नाही, दीपक केसरकर यांचं विधान। आणि उद्धव ठाकरेंचं मालवणात होणार जंगी स्वागत, हरी खोबरेकर यांची माहिती। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी दे रिफ्रेश हमी। महाराष्ट्र व गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहरातील जागृत देवस्थान व 365 खेड्यांचे अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळ्यास गुरुवारी उत्साहात प्रारंभ झाला आहे। सावंतवाडीतील राजघराण्याचं दैवत असलेल्या या देवस्थानचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा होतो। गुरुवारी पहाटेपासून या सोहळ्याला प्रारंभ झाला आहे। सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। सकाळी अभिषेक पूजा, उत्सवानिमित्त पूजापाठ, त्यानंतर सर्व भाविकांना दर्शन व तीर्थप्रसाद असे अनेक कार्यक्रम पार पडले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। मुणगी आडबंदर येथील पाणी पुरवठा नियमितपणे सुरळीत व्हावा, तसंच जलजीवन मिशन योजनेतून मुणगी आडबंदरसाठी मंजूर झालेलं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं, या मागणीसाठी बुधवारी ग्रामपंचायत नजीक साखळी उपोषण केलं गेलं। पाहूयात। सगळे पत्रव्यवहार करून सगळं झालेलं आहे। 1 वर्षापूर्वी वर्क ऑर्डर निघते, कामाचा आरंभ व्हायला पाहिजे होता, तो सुद्धा झालेला नाही समजत आहे। आणि ही वेळ तुम्ही आमच्यावरती आणलेली आहे। डिले होणार आहे, ती जबाबदारी तुम्ही घ्यायला तयार आहात? तुमचा विषय नाही, तो संस्थेचा आणि
तुमचा नाही म्हणलं नाही, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही तर तुम्ही इथून निघून जा. पर्यंत थांबलो. हे अशा मेंबर आहेत म्हणून प्रॉब्लेम होतोय आणि त्यांचाच गायडन्स तुम्हाला आहे. तुम्ही या व्यवहारामध्ये न बोललेलं बरं. या मीटिंग मध्ये मिळालं नाही म्हणून मागच्या मीटिंगचं प्रोसिडिंग तुम्ही पळवाट शोधू नका. आम्हाला वेगळाच आता डाऊट यायला लागलेला आहे. सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे. काय म्हणतो तुम्ही ग्रामपंचायतीने आता जशी दिशाभूल करण्याची तुम्ही ठरवला, तुम्ही तुमच्यात फसा आणि सगळा मागचा इतिहास काढा आणि त्याच्या ऐकून घ्या. अर्धवट प्रश्नांची उत्तरं इथे चालून घेतली जाणार नाही. आणि आडकर तुम्हाला मी स्पेशली विनोद करतो, तुम्ही तुमच्या अंगावर कुठली गोष्ट घेऊ नका. कारण काय सांगतोय, कारण त्याच्यात तुम्ही टार्गेट होणार हे लक्षात ठेवा. कारण काय सांगतोय, तुम्हाला आधी माहिती नसते. ऐका माझं बोलून, तुम्हाला काय माहिती नसते, कोणाची तरी काचडी वाजवण्याचा प्रयत्न करता तुम्ही. ऐका आता हे काय बोलले त्यावेळी मी ग्रामसेवक होतो, ते उत्तर नाही. तुम्ही आता आहात ना, तुमचीच जबाबदारी. त्यावेळी मी नव्हतो, आता होतो. आता हे साहेब त्यावेळी होते काय, पाण्याची लाईन मंजूर झाली तेव्हा, पण त्यांना उत्तर द्यावी लागतात ना. त्याच्यामुळे मी काल नव्हतो. नाही मिनिट्स बूट गहाळ झाले हा विषय माझ्याकडे शोधून ठेवा. आणि अर्ध बिर्ज आहे ना, हे तुम्ही तुमच्याकडे ठेवा. ह्या संदर्भात शोधून ठेवा. ही जी सहीसाठी आणली होई प्रोसिडिंग नवीन होती, पहिलाच हे केलं की तुम्ही मागचं प्रोसिडिंग वाचा. त्याच्यामुळे आम्ही नवीन आहोत, आमचं काहीतरी आम्हाला माहिती ना, ह्या प्रश्न उत्तर आम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळे आता पुढची जी ग्रामसभा होईल किंवा पाण्यासंदर्भात वारंवार आम्ही सांगतो साहेब की तुम्ही मीटिंग लावा, कोणी लावा, स्पेशल मीटिंग लावा. आम्ही या मीटिंग मध्ये 94 लाख कसे खर्च करायचे याचे ठरावावर सगळं घडलेलं होतं. ते काही ठराव मी पण मांडलेले होते की कुठे खर्च करायचे, कसे करायचे असं नियोजन झालेलं होतं. पहिल्या मीटिंगच्या प्रोसिडिंग दुसऱ्या मीटिंगमध्ये मीटिंग मध्ये वाचला गेला नाही याचं कारण नको त्याला वाचवायला जाऊ नका तुम्ही. नको त्याला वाचवायला आणि नको तर तुम्ही सांगू नका, आम्ही ऐकून घेणार नाही. हो धर्माजी अडकर, कळत आहे हा शब्द ह्याच्या पुढे वापरू नका तुम्ही. हे सगळे शहाणे आहे तिथे. कळत नाही हा शब्द तुम्ही नेहमी वापरता. तुम्ही समजा वापरू नका. माझा बोलण्याचा हेतू ऐका. नाही काय नाही, तुम्ही चुकीचा सांगितलं. मीटिंग मध्ये तुम्ही अर्ज द्यायला पाहिजे होता. मिनिट्स वाचायला अर्ज द्यायचा आहे. ही प्रोसिडिंग आहे मीटिंगची. दुसऱ्या मीटिंग मध्ये वाचलं पाहिजे. नाही झालेलं आहे. तू काय बोलतोय? मग तिथे काय करताय तुम्ही बसून? वास्तविक सगळ्या मीटिंग मध्ये आहात ना तुम्ही, मग काय करताय? ती प्राणीग्राहकांची मीटिंग होती ना, मी जी मागणी केली ती सोयी पाहिजे होते तिथे. कुठची मागे जी झाली प्राणीग्राहकांची ती सोयी तिथे पाहिजे होती. 5 वर्षांनी मीटिंग होई ना का? 5 वर्षांनी जरी चालते, बरोबर आहे पाहिजे ना तिथे. मागण्या म्हणजे काय झालं, आडबंदरला पाण्याची खूप गरज आहे. गेली किती वर्ष तरी चालू आहे. आणि नवीन ज्या काही जलजीवन असे म्हणा, जीवनदल वगैरे याच्यातून ज्या योजना येतात, त्या योजनांचं पट्ट्याबळ होतो तो विषय वेळ आहे. आणि ती काम चालू व्हायला विलंब लागतो, वेळेवर काम होत नाही, झालं तर ते काम अर्धवट होतं. असे विविध प्रकारचे गेले 30 वर्षांनी रस्त्यावर. तर त्याच्यासाठी हे कंटाळून आम्हाला आज साखळी उपोषणाचं इथे आयोजन करावं लागतं. कारण प्रत्येक ग्रामस्थापर्यंत पाणी पोचणं हे ग्रामपंचायतीचं पहिलं कर्तव्य असतं. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत पूर्णपणे फेल जाते, म्हणजे अयशस्वी होते. आणि वरिष्ठ पातळीवर आम्ही बऱ्याच वेळा हे गेले वर्षभर पत्रव्यवहार करतोय. आता नवीन जे योजना आली आहे त्याच्याबद्दल, पण ते योजनेमध्ये तेवढी दखल घेतली गेली नाही, म्हणून आम्हाला उपोषण करावं लागलं. पण ठीक आहे, दुरुस्त आहे असं म्हणत साहेबांनी आज येऊन आमचं मुख्य अभियंत्याची गरज म्हणून माजनी साहेब आले होते. तर त्यांनी आम्हाला इथे लेखी स्वरूपात जसं आश्वासन आता दिलं आहे, त्याच्यावर आम्ही आता चर्चा करतो आहे आणि झालेली आहे चर्चा जवळपास. पण आमचं जे काही डिसिजन आहे आता तुमच्यासमोर थोड्या वेळ डिक्लेअर करू. आणि ह्यामुळे आम्हाला हे आज आंदोलन करावची पाळी ही आमची ग्रामपंचायतीमुळे आणि ढिसाळ व्यवस्थापन इथे तुम्हाला दिसतं आहे त्याच्यामुळे आलेलं आहे. नाहीतर आम्हाला काय आंदोलन करायला इथे कामधंदा कोणाला नाही असं आहे. कारण पाणी, माणसाच्या शरीरात 70% पाणी असतं,
पण माणसाला पिऊन पाणी काढणार का? नाही ना. मग त्याच्यामुळे ते पाणी प्यावं लागतं. आता ते पिणारं पाणी गढूळ असेल तरी आमची तयारी आहे. गावचं पाणी विहिरीचं असतं तरी स्वच्छ असतं. आम्हाला का बिसलरीचं पाणी नको हे आम्ही अपेक्षा ग्रामपंचायत कुठल्याही शासकीय यंत्रणेकडून करत नाही. पण ते साधं पाणी प्यायचं पण जर मिळत नसेल आणि दुसरी दुःखाची गोष्ट करून करोडो रुपये कोटी रुपये खर्च करून जर ते पाणी व्यवस्थापन करत नसतील तर आम्ही आंदोलन करणार नाही तर काय करणार. तर या आंदोलनाची आमची ही पहिली दिशा असल्यामुळे पहिली वेळ असल्यामुळे आम्ही साधं उपोषण करतो. जर आमचे मान्य पूर्ण झाले तर आम्ही आमरण उपोषणासाठी तयार होतो. परंतु आता काही लिखित स्वरूपाची आमच्याकडे आश्वासनं आली आहेत ग्रामपंचायत आणि संबंधित डिपार्टमेंटकडून. तर त्याच्यामुळे आम्ही अभियंत्याकडून त्याच्यामुळे थोडंसं आम्ही आता म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत मुदत दिली. 31 मार्चपर्यंत येणाऱ्या मुदत दिली आहे 24पर्यंत. तोपर्यंत स्थगित केलं म्हणजे आम्ही थांबवलं मागे घेतलेलं नाही, स्थगित ठेवलेलं आहे. त्यांचं वेळेपर्यंत काम झालं तर ठीक आहे. मग तेव्हा आम्ही आमरण हां आणि नाही झालं तर ते आमरण उपोषण आमचं पुढे आंदोलन चालू राहील. त्यांनीच व्हायला पाहिजे, शब्दांनी कार्यान्वित व्हायला पाहिजे. तर तेव्हा नंतर तो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला काही कॉन्ट्रॅक्टरचा परिचय नाही ते पण आम्हाला माहिती नाही त्याचा आणि आमचा काही संबंध नाही. आणि आम्हाला विचारल्याशिवाय हे पण सांगतो आम्हाला आमचं जेव्हा समाधान होईल तेव्हा त्यांची गती चेक रंगवा. पार्टी जी नेमलेली आहे हा रस्ता जो झाला आहे नाही त्याच्यामध्ये पण थर्ड पार्टी होती. लोकांनी सांगितलं समजलं काय त्याच्यात काय दोष आहेत ते त्या वेळेला ग्रामपंचायतीने मानलेलं नाही. समजलं काय तर तुम्ही पोर्टलँड कुठून येतं पण मेन लाईनवरून आता कनेक्शन दिलं त्याच्यामुळे आडबंदरला परिणाम होतो. काय होतं तुमची जे वॉल बसवतं ना ते 100% लिकेज असतं. त्याच्यामुळे त्याचं काय कार्यरत होत नाही. त्याच्यामुळे पाणी फोर्सले जात नाही आणि वेळोवेळी बऱ्याच ठिकाणी लिकेज आहेत, किरकोळ लिकेज आहेत. एक गावातील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत त्यांच्या ज्या तक्रारी आहेत किंवा त्यांच्या ज्या तक्रारी म्हणण्यापेक्षा त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा गरजा आहेत, गरजात पाणी गरज आहे त्याप्रमाणे तिथल्या ज्या गरजा आहेत त्या तिथल्या पूर्ण होत नसल्यामुळे त्यांनी आज ग्रामपंचायत आणि डिपार्टमेंट उपोषण छेडलं होतं. त्यांच्या ज्या मागण्या आम्ही पाहिल्या त्या सर्व मागण्या रास्त आहेत. त्या मागण्यांना आम्ही विचार केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना हे काम जास्तीत जास्त जलद गतीने कसं पूर्ण होईल आणि जलद गतीने पूर्ण होत असताना ते चांगल्या क्वालिटीने पण व्हायला पाहिजे याची पण आम्ही दक्षता घेऊ. आणि यासाठी मी आता इथे उपस्थित असलेले जे सर्व ग्रामस्थ आहेत, ग्रामपंचायतीचे मेंबर आहेत, ग्रामपंचायती सदस्य आहेत, असं आमच्या डिपार्टमेंटचे लोक आहेत, त्या सर्वांना असं आवाहन करतो की तुम्ही ही योजना पूर्णपणे गावची योजना आहे, प्रत्येकाची घरची योजना असं समजून या योजनेचं काम पूर्ण करा. प्रत्येक ठिकाणी लक्ष द्या. कुठेही हे काम असं अंदरबाहेर असं होता कामा नये. याबाबत दक्षता जर आपण सर्व ग्रामस्थांनी घेतली आणि सर्व सहकार्य केलं तर ही योजना आपण चांगल्या परिणामकारकरित्या पूर्ण करू शकतो. आज मुणगे गावाला त्यांच्या गावामध्ये पाण्याचा साठा नसल्यामुळे आपण कोयरेसारख्या दूर अंतरावरून हे पाणी आणतो आहोत आणि त्यामुळे त्यांना ही पाण्याची आज आणि उद्या भविष्यात वाढणारी लोकसंख्या विचारात घेता पाण्याची गरज ही नितांत गरज आहे. आणि त्याची जर योजना आपण करताना जर चुकीच्या पद्धतीने केल्या, चुकीच्या पद्धतीने राबवल्या, त्याच्यावर जर ग्रामस्थांचं लक्ष नसेल किंवा जर मग कॉन्ट्रॅक्टर येऊन परस्पर काहीतरी काम करून गेला असं ज्या पद्धतीचं काम चाललं आहे ते काम आता यापुढे होणार नाही. याच्याबद्दल आपण सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीने सजग राहा आणि योजनेचं काम कशा पद्धतीने फास्ट पूर्ण होईल त्याच्यामध्ये कोणतेही अडथळे जमिनीचे असतील काय असतील कोणाच्या याच्या जमिनीतून पाईपलाईन घालायची असेल त्याच्यावेळी सहकार्य करा. त्याच्यामध्ये कुठे जर त्याला बायपास करून दुसऱ्या याच्यातून घालता येत असेल आणि ते तत्कालीन ज्या ठिकाणी ज्या समस्या उद्भवतील माझी खात्री आहे की मुलगी ग्रामस्थ ते समस्या त्यांच्या लेवलला सोडवतील आणि जी आम्ही ठरवून दिलेली मुदत आहे त्या मुदतीच्या आपण काम पूर्ण करू असं मी आज या निमित्ताने सांगतो. नमस्कार. आज जे आडबंदर विकास मंडळ यांचं जे काय पाणी प्रश्नासंदर्भात उपोषण होतं ते आमचे ग्रामीण पाणी पुरवठा अभियंता महाजनी साहेब आणि सूर्यवंशी साहेब हे येऊन त्यांचे जे काय प्रश्न होते ते त्यांनी चर्चा करून त्यांना त्यांच्या ज्या मागण्या होत्या लेखी स्वरूपात आम्हाला याची उत्तरं द्या तशा प्रकारे त्यांची उत्तरं देऊन त्यांचे प्रश्न सोडवले आहेत. शिवाय ग्रामपंचायत आतापर्यंत जे काय पाण्यासंदर्भात पाठपुरावा जे कामाबद्दल आहे ते पाठपुरावा करत होतीच आणि ह्यापुढेही करेल.
ग्रामस्थांना सोबत घेऊन आम्ही जल मिशनचं जे काम आहे ते पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. माननीय सदस्यगण, हमारे MSME सेक्टर को भी रिफॉर्म्स का बहुत अधिक लाभ हो रहा है. आप अवगत है कि हमारे MSMEs में आज करोड़ों देशवासी काम कर रहे हैं. MSMEs और लघु उद्यमियों को सशक्त करने के लिए मेरी सरकार पूरी प्रतिबद्धता से काम कर रही है. MSME की परिभाषा का विस्तार किया गया है. नई परिभाषा में निवेश और टर्नओवर को समाहित किया गया है. आज उद्यम और उद्यम असिस्ट पोर्टल पर लगभग 3.5 करोड़ MSME रजिस्टर्ड है. बीते वर्षों में MSMEs के लिए क्रेडिट गारंटी स्कीम के तहत करीब 5 लाख करोड़ की गारंटी स्वीकृति किए गए. ये 2014 से पहले के दशक से 6 गुना अधिक है. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या. कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD, पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्ता घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा प्रत्येक महाराष्ट्राच्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी काम केलं ते शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आणि त्यांची तत्वे जोपासत या ठिकाणी शिवसेना पक्षाची धुरा अविरत ज्यांनी सांभाळली ते आम्हा सर्वांचे लाडके पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन होतं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चैतन्यमय वातावरण सर्व शिवसैनिकांमध्ये, सर्व शिवप्रेमींमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा दुपारी 2 नंतर
या मालवण तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होईल। आज तदनंतर मोठ्या जल्लोषात सर्व शिवसैनिक, मालवण तालुक्यातील शिवसैनिक, सर्व उद्धवप्रेमी, उद्धवजींचे प्रेमी या ठिकाणी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करतील। आणि तदनंतर जवळजवळ 350 वर्षाचा इतिहास असलेलं आपले सिंधुदुर्ग किल्ला, या सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्यांचं प्रयाण होणार आहे। आणि त्या ठिकाणी सुमारे 1.5 कोटी रुपये खर्चून त्यांच्या कार्यकालामध्ये त्या मंदिराचं सुशोभीकरण झालं। आमदार वैभव नाईक यांच्या आमदार फंडातून त्या ठिकाणी दगडी सिंहासन बनविण्यात आलं आणि हे सिंहासन सर्व पंचतत्वांचा आधार घेत या ठिकाणी ज्यांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मूर्ती घडवली त्याचे कारागिरांच्या हातून ते सिंहासन आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे। त्या सिंहासनावरील राजाराम राजेंनी जे एकमेव मंदिर वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणारं हे एकमेव मंदिर, इतिहासकालीन मंदिर आणि त्या मंदिराच्या शिवरायांच्या मूर्तीचे पूजन हे सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हातून होणार आहे। आणि त्या सिंहासनाचं लोकार्पण या ठिकाणी उद्धवजींच्या हस्ते त्या ठिकाणी होईल। छत्रपती शिवरायांच्या वारसा जपत फक्त नुसतं बोलणं नाही तर छत्रपतींचे गडकिल्ले या ठिकाणी असलेले गडकिल्ले सुरक्षित केले पाहिजेत या उद्देशाने आज पहिलं पाऊल या ठिकाणी उद्धवजींच्या हातून, आमदार वैभव नाईक साहेब असतील, खासदार साहेबांच्या हातून घडलं। खरं तर आम्हा सर्व शिवसैनिकांना या गोष्टीचा अभिमान आहे। आज महाविकास आघाडीच्या काळातच उद्धवजी मुख्यमंत्री असताना या संपूर्ण किल्ल्यावर सुमारे 5 कोटीचा निधी या ठिकाणी लेझर शो लाईट यासाठी प्रस्तावित होता। आता कोर्टाच्या माध्यमातून त्यावरील सुद्धा स्थगिती उठेल आणि ते काम सुद्धा चांगल्या पद्धतीने आपला किल्ला हा पर्यटनाला आकर्षण वाटावा संध्याकाळच्या वेळेत अशा पद्धतीचं भव्य दिव्य रूप आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्याचं त्या ठिकाणी उभं राहील। आज पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती तर पाण्याची व्यवस्था होण्यासाठी आज सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या प्रयत्नातून सुमारे 1.5 कोटीचा फंड या ठिकाणी प्राप्त झालेला आहे। अजूनही काही फंडाची त्या ठिकाणी आवश्यकता असेल तर तो सुद्धा फंड मिळवण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आमदार वैभवजी नाईक साहेब आणि उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आमचं निश्चितपणे प्रयत्न असणार आहे। आज वायरी ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा आणि किल्ले रहिवासी संघाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये या ठिकाणी आमचे सरपंच महोदय भगवानजी लुडबे असतील आणि सर्व त्या वायरी गावातील मंडळी आणि किल्ले रहिवासी संघाचे अध्यक्ष आणि त्याचे सर्व रहिवासी यांच्या वतीने ते भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये होईल। तदनंतर पुन्हा हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पुनश्च बंदर जेटी येथे आगमन होईल आणि बंदर जेटी येथील दरवर्षीप्रमाणे आपण आमदार वैभवजी नाईक यांच्या फंडातून दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपण मोटरसायकल दिल्या जातात त्याचं सुद्धा लोकार्पण त्या ठिकाणी त्या दिव्यांग बांधवांना होईल। आणि त्याच ठिकाणाहून
सर्व शिवसैनिकांना उद्धवजी मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन आम्हाला औत्सुक्याचं असणार आहे. आज येणारी दिशा या कोकणाबद्दल त्यांचं जे मत आहे, या मालवणबद्दल ज्या भूमिका आहेत, सत्ता असो नसो पण आमच्या भूमिकाशी आम्ही ठाम आहोत की या ठिकाणी कोकणाचं कोकणपण जपून या ठिकाणी पर्यटन वाढ असेल, अन्य गोष्टी असतील, या ठिकाणी निश्चितपणे रोजगार कसा उपलब्ध करून दिला जाईल याचं संपूर्ण त्यांचे जे काही विचार असतील ते त्या ठिकाणी कथन होतील. आणि तदनंतर दरवर्षी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मालवणमध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे शिवसेनेचं एकटी लढाई देऊ पहिल्यांदा जे आमदार निवडून आले त्यांनी दर्शनासाठी घेऊन आले होते. स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ते दर्शनासाठी आले होते. आणि आता हे शिवसेनेवर झालेला आघात आणि त्या आघातानंतर सुद्धा आई भराडी देवीच्या दर्शनासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी 5 वाजता त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि त्या ठिकाणी भराडी आईचं दर्शन घेऊन पुनश्च त्या ठिकाणी कणकवलीकडे ते प्रयाण करतील. त्यामुळे ह्या संपूर्ण वातावरणामुळे आज आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरणाचा उत्साह हा भरभरून वाहणार आहे, ओसंडून वाहणार आहे. त्यामुळे आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या मालवण तालुक्यामध्ये प्रवेश करतात सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही मोठ्या गाजावाजामध्ये त्यांचं स्वागत करू. कारण आमचे पक्षप्रमुख यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही निश्चितपणे प्रामाणिक राहू. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीचा शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक त्याच ताकदीने त्याच उमेदीने त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. बघा, जे निर्णय होतात ते शेवटी वरिष्ठ स्तरावरून होत असतात आणि एकंदरीतच तुम्ही मोदी साहेबांचं धोरण बघितलं तर थेट निवडणुका ह्या राज्यसभेतल्या लोकांनी लढवाव्या. त्याप्रमाणे अनेक जे मंत्री केंद्रामध्ये आहेत त्यांना त्यांचे मतदारसंघ दिलेले आहेत. त्याच्यामुळे राणेसाहेबांच्या संदर्भात नेमक्या मोदी साहेबांच्या काय योजना आहेत हे आत्ता मी सांगू शकणार नाही, कारण त्याच्याबद्दल राणेसाहेबांना अधिकचं माहिती असणार. परंतु कुठूनही जरी ते उभे राहिले तरी त्यांच्याबद्दल एक जी आत्मीयता कोकणामध्ये आहे त्या पार्श्वभूमीवर स्वतः जर ते उमेदवार असतील तर त्यांच्यासमोर कोण टिकू शकणार नाही, अशी आजसुद्धा परिस्थिती आहे. परंतु त्यांनी ती इलेक्शन लढवावी का की राज्यसभा लढवावी हा शेवटी त्यांचा प्रश्न आहे. परंतु जे सर्वसाधारण धोरण आज ज्येष्ठ मंत्र्यांच्या बाबतीत केंद्र शासनाचं आहे त्याप्रमाणे थेट निवडणुकीला अनेक ज्येष्ठ मंत्र्यांना ते उतरवत आहेत जे राज्यमंत्री सभेचे मेंबर आहेत. तर ह्याच्याबद्दल मी अधिक बोलू शकणार नाही. ह्याच्याबद्दल अधिक हे त्या पक्षाची लोक बोलू शकतील. फक्त एक नेते म्हणून आमचा त्यांना 100% पाठिंबा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड.
पाण्यासाठी मुणगे आडबंदर ग्रामस्थ आक्रमक. नारायण राणेंसमोर कोण टिकणार नाही, दीपक केसरकर यांचं विधान. आणि उद्धव ठाकरेंचं मालवणात होणार जंगी स्वागत, हरी खोबरेकर यांची माहिती. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.